अपघातासारख्या कोणत्याही इमर्जन्सीसाठी आता प्रवासाची रिस्क घेण्याची गरज नाही, कारण आता कणकवलीत सर्व अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज आहे डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम। अत्याधुनिक ट्रॉमा केअर, अत्याधुनिक ॲम्ब्युलन्स, ट्रॉमा केअर सर्जन, न्यूरोसर्जन उपलब्ध, रक्तपेढीची सुविधा, 20 किलोमीटर परिसरात ॲम्ब्युलन्सची मोफत सुविधा। डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम 24/7 इमर्जन्सी सर्व्हिस। मोबाईल 9852 108 108 आणि 8803 108 108। भीषण अपघाताची बातमी समोर येते कणकवलीतून। कणकवलीतील वागदे येथील हॉटेल वक्रतुंड समोर लग्नाचं वराड घेऊन देवगडच्या दिशेने जाणारा बोलेरो पिकअप टेम्पो पलटी होत भीषण अपघात झाला। हा अपघात दुपारच्या सुमारास घडला। या अपघातात जवळपास गंभीर जखमी झाले असून तर 25 जण अधिकहून जखमी झालेत। यात काही जण गंभीर जखमी झालेत। 6 जणांना जिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आले। देवगड पाडगावच्या दिशेने जाणारे हे लग्नाचं वराड घेऊन जात असताना टेम्पो डिवायडरवर चढल्यानं महामार्गावर पलटी झाला। यात अनेकांच्या डोकं हाताला गंभीर दुखापत झाली आहे। नागरिकांनी जखमींना रुग्णालयात हलवले। याबाबत अधिक माहिती देत आहेत आमचे कणकवली करस्पॉन्डंट उमेश भुजडे। कणकवली वागदे येथे भीषण अपघात झाला आहे। या अपघातात 30 ते 35 जण गंभीर जखमी झालेले आहेत आणि या गंभीर जखमींना कणकवली उपजिल्हा रुग्णालयात आणलेलं आहे। त्यातील जे तातडीचे रुग्ण आहेत ते पुढील रुग्ण म्हणजे जिल्हा रुग्णालयाला पाठवले आहेत। काही जणांचे हात फ्रॅक्चर आहेत, काही हात कट झालेले आहेत, काही जणांना डोक्याला गंभीर दुखापत झाली, अशा रुग्णांना पुढे पाठवलेलं आहे। तसेच अजूनही काही रुग्ण आहेत आपण पाहतो की येथे पुढे पाठवण्यात येत आहे आणि ही सध्याची परिस्थिती गंभीर आहे कणकवलीमध्ये। हे जे रुग्ण आहेत ते पुढच्या रुग्णालयात रेफर करण्यात आहे। हा अपघात कणकवलीच्या दिशेने येणारी जी मॅक्स पिकअप आहे, या मॅक्स पिकअपमधून येणारे जी गाडी आहे ती वागदे येथे आली असता ड्रायव्हरचं नियंत्रण सुटले आणि हा अपघात झाला आणि या 30 ते 35 जण त्या मॅक्स पिकअपमध्ये होते। आपण पाहतो की दृश्य ही जी जखमी आहेत त्यांना पुढील रुग्णालयात हलवण्यात येत आहे। रुग्णवाहिकेच्या माध्यमातून पुढील रुग्णालयात हलवण्यात येत आहे आणि मोठी गर्दी आलेली आहे। आमदार वैभव नाईक यांनी देखील येथे भेट दिलेली आहे। या अपघातासंदर्भात माहिती जाणून घेतली आणि त्यांना रुग्णालयात लवकरात लवकर हलवा आणि त्यांच्या जर काही मदत कार्य असेल तर आपण करूया असे देखील सांगितलेले आहे। त्याच्याच पद्धतीने भाजप कार्यकर्ते देखील मोठ्या संख्येने येथे दाखल झालेले आहेत। आपण ही दृश्य पाहिली की सावंत जे वागदे सरपंच संदीप सावंत होते त्यांनी देखील आपल्याला सांगितलं आहे की ज्यावेळी अपघात झाला त्यावेळी मदत कार्य करून आपण सगळ्या रुग्णांना इथे सगळ्या जे गंभीर जखमी त्यांना रुग्णालयात आणलेलं आहे। पण जी विदारक परिस्थिती होती ती खूप भयानक होती, कारण काही जणांचे हात पाय डोके यांना गंभीर दुखापत झाले, काही हात देखील कट झाले आहेत। आपण प्रत्यक्ष पाहिलं की आपल्याला असा अपघात नको असं देखील आपल्याला क्षणिक वाटलं, कारण हा जो अपघात इतका गंभीर होता की ह्यात जे लहान मुलं होती, वयस्कर माणसं होती आणि जे महिला होत्या यांना खूप अशी इजा झालेली आहे, कारण खूप विदारक ही परिस्थिती आपण येथे पाहिलेली आहे। तर वागदे सरपंच संदीप सावंत यांना माहिती मिळताच ते घटनास्थळी दाखल झाले। जखमींना रुग्णालयात हलवण्यात त्यांनी मदत केली। या घटनेबाबत सरपंच संदीप सावंत यांनी कोकण 7 लाईव्हला माहिती दिली, तर प्रत्यक्षदर्शींनी देखील कोकण 7 लाईव्हशी संवाद साधलाय। मोठ्या प्रमाणात दारू ड्रायव्हर हा दारू पिऊन पूर्णपणे ड्रिंक्स केलेला होता। जवळजवळ 30 ते 35 माणसं त्या मॅक्स पिकअपमध्ये होती। जवळजवळ 22 ते 23 जणांना, त्याच्यातल्या काही जणांना आता उरोसला सिव्हिल हॉस्पिटलला सरकारी जिल्हा रुग्णालयाला पाठवण्यात आलं। सगळे पेशंट जास्तीत जास्त सिरियस आहेत। ड्रायव्हरच्या पूर्णपणे चुकीमुळे हे घडलेलं आहे। ज्यावेळी अपघात झाला त्यावेळी मोठा आक्रोश झाला। आता रुग्णालयात देखील आपण मदत कार्य करतात, काय सांगताय? आता पूर्णपणे रुग्णालयात जे नातेवाईक त्यांचे आले त्यांची चहा पाण्याची वगैरे सगळी व्यवस्था करण्यात आली। त्याचप्रमाणे आता काही पेशंट उरोसला पाठवत आहोत आपण आणि त्यांच्यावर डॉक्टर उपचार करत आहे। आम्ही लग्नातून गेलो। हां कशा झालं, काय नेमकं झालं? आणि पाठी बोललं काय पलटी झाली। आता काय सांगतो, किती जण तरी गाडीमध्ये होता? कोण लहान मुलं वगैरे होती गाडी? लहान मुलं होती, बऱ्याच जणांना लागला गाडी। दरम्यान आमदार वैभव नाईक यांनी देखील रुग्णालयात जात जखमींची भेट घेत विचारपूस केली। तुम्ही आता काय
जसं म्हणतात ते नातेवाईक सगळे आहेत तेही सांगतात की जो ड्रायव्हर होता, ड्रायव्हरच्या चुकीमुळे हा अपघात झालेला आहे आणि लग्न समारंभाला गेलेल्या बिचारा निष्पाप ग्रामस्थांना त्या ड्रायव्हरच्या अनड्या वृत्तीमुळे या अपघाताला सामोरं जावं लागलं. आणि एक आहे की ग्रामीण जिल्हा रुग्णालय असेल किंवा जिल्हा रुग्णालय असेल, इथले डॉक्टर्स तर त्यांच्यावर औषधोपचार करत आहेत, पण आपल्या कणकवलीतील खाजगी प्रॅक्टिस करणारे डॉक्टर्ससुद्धा त्यांच्या मदतीला आलेले आहेत आणि त्यामुळे सगळेजण चांगल्या पद्धतीने त्यांची देखभाल करत आहेत. 6 जण जे गंभीर जखमी आहेत त्यांना उपजिल्हा म्हणजे ओरोसमध्ये हलवण्यात आलेलं आहे. त्याच्याबद्दल त्यांची आता मी चौकशी करतो कशाबद्दल. मी आता डॉक्टरांना अजून फोन केलेला नाही, इथे पाहिलेलं आहे. पण अशा या ड्रंक्स अँड ड्राईव्ह करणाऱ्या लोकांना कायमस्वरूपी कशी अद्दल घडवता येईल या दृष्टिकोनातून पोलिसांनी कारवाई करण्याची आवश्यकता आहे. पोलीस ज्यावेळी वाहतूक करताना स्पीड गन लावतात, त्यानंतर हेल्मेटसाठी दंड करतात, पण अशा वेळी काही त्यांना कारवाई करतात त्याबद्दल? तर स्पीड गन तर आहेच, परंतु काही वेळेला स्टेअरिंगवर बसत असताना जे दारू पिऊन बसतात त्यामुळे दुर्दैवाने अशा घटना घडतात. त्यावेळेला प्रत्येक वेळेला पोलीस तिथे असतीलच असं नाही आहे. दुर्दैवाने ज्या वेळेला दिसून आलं त्यावेळेला ती गाडी थांबवली असती तर बरं झालं असतं, पण अत्यंत दुर्दैवी अशी घटना आहे ती. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.